त्या भीतीदायक अनुभवानंतर आम्ही पुढे जात राहिलो. इंटरनेटचा प्रॉब्लेम तर सुरूच होता आणि फोनचा देखील. फोन डिस्चार्ज होऊ नये म्हणून गाडीत सतत चार्ज करणं सुरू होतं. गुगल मॅप सेव्ह केलेला रस्ता दाखवत होता आणि आता ते सांगायला लागलं की 30 किलोमीटरचा रस्ता बाकी आहे. तसतसा आम्ही पटापट जायला लागलो. शेवटचे 10 मिनिट बाकी असताना सारखे पुढचे 10 मिनिट वाढत होते. मंदिर पुढे आहे पुढे आहे असं सारखं गुगल मॅप सांगत होतं. असं करत करत बराच वेळ माझी गाडी चालवून झाली होती. काही केल्या मंदिर येतच नव्हतं. त्या गर्द झाडीतून त्या अरुंद रस्त्यावरून जाताना काळजी खूपच वाढायला लागली होती. सारखा वेळ देखील वाढत होता. थोड्याच वेळानंतर अचानक इंटरनेटची रेंज आली तर आम्हाला दिसलं की मंदिर अजून बरंच लांब आहे. मी डोक्यालाच हात लावला की हे काय सुरू आहे आणि हिने तर बोलणंच बंद केलं होतं. म्हटलं असू दे, आता रेंज आली आहे ना, आपण जात राहू पुढे. बराच वेळ गाडीमध्ये बसल्यामुळे आम्हाला दोघांना बाथरूमला जायचे होते आणि आम्हाला कुठलेच ठिकाण मिळत नव्हते. आम्ही ठिकाण शोधत होतो आणि एखाद्या हॉटेलची वाट बघत होतो, पण एकंदरीत रस्ता बघता ते इथे काही मिळेल याची शंका दुसर झाली होती. आम्हाला कळून चुकले होते की आमचा रस्ता चुकला आहे आणि आमच्यासोबत जे काही घडते आहे ते काही चांगलं नाही आहे. काहीतरी वाईट शक्तीचा हात आहे हे आम्हाला कळले होते, पण देवी आम्हाला यातून बाहेर काढेल असा एक विश्वास देखील मनासारखा येत होता आणि थोडीतरी हिंमत आम्हाला देत होता. आम्हाला बराच वेळ गाडीत बसून बसून आणि घडणाऱ्या भयानक गोष्टींमुळे प्रचंड भीती वाटायला लागली होती आणि आम्हाला बाथरूमला देखील जायचे होते, पण आम्हाला एकही ठिकाण मिळत नव्हतं. गुगल देखील रस्ता नीट सांगत नव्हतं. मी हिला म्हटलं, आपण आता थांबू रस्त्यात आणि पटकन बाहेर पडून झाडाझुडपांमध्ये जाऊन येऊया. पण मनात भीती इतकी भयंकर होती की गाडी थांबवायची इच्छाच होत नव्हती आणि रस्ता इतका अरुंद होता की गाडी थांबवणार तरी कुठे असा प्रश्न आम्हाला पडला होता. थोड्या वेळात आम्हाला समोर थोडी जागा दिसली आणि आम्ही डाव्या बाजूला गाडी घेऊन थांबलो, जे आम्ही थांबायला नको पाहिजे होतं, कारण काय होणार होतं हे आम्हालाही माहीत नव्हतं. पण अचानक एक बाई चालत आली आणि आमच्या बाजूला पाण्याचे हंडे घेऊन उभी राहिली आणि आमच्याकडे बघून गालात हसली. तिच्याकडे बघून असं वाटलं की ती सांगते निश्चिंत राहा. आम्ही दोघे बाथरूमला गेलो. मी गाडी लॉक केली आणि दोघेही विरुद्ध दिशेला गेलो. थोड्याच वेळात अचानक लांबून एका गाडीचा लाईट दिसू लागला आणि मी पटकन आमच्या गाडीच्या दिशेने जाऊ लागलो. ती गाडी क्रूझर गाडी होती. ती गाडी जवळजवळ 17 ते 18 लोकांनी भरलेली होती आणि ती गाडी आमच्या दिशेने येत होती. गाडीजवळ उभी असलेली बाई कुठे गायब झाली काहीच कळलं नाही. मला आता त्या गाडीतल्या लोकांचे चेहरे दिसायला लागले होते. ते तितकेच गंभीर आणि एकटक आमच्याकडे बघत होते. त्यात अतिशय भीतीदायक बाब म्हणजे त्यात ते लोक देखील होते जे आम्हाला आधी रस्त्यात भेटले होते आणि अचानक ते सगळे लोक आमच्याकडे बघून हसायला लागले होते. मघाशी एक शब्द पण न बोलणारे आता अचानक आमच्याकडे बघून हसायला का लागले? त्यामुळे मला खूपच भीती वाटायला लागली. मी गाडीच्या दिशेने पळायला लागलो आणि मी हिला जोरात आवाज दिले. तिला पटकन त्या बाजूने गाडीत बसायला सांगितलं. ही देखील तिथून धावत आली आणि घाईघाई करत गाडीत बसायला लागली. मी तिला सांगितलं की त्या बाजूचा दरवाजा लॉक करून घे. इतकं सगळं होत असतानाच अचानक एक व्यक्ती त्या चालत्या गाडीतून उतरला आणि आमच्या दिशेने पळत यायला लागला. मी देखील गाडीच्या दिशेने पळत होतो. मी गाडीत बसून दरवाजा बंद करणार तितक्यात चालत्या गाडीतून उतरलेल्या माणसाने दरवाजा धरला आणि बंद काही करू दिला नाही. मी दरवाजा जोरात ओढतोय पण तो दरवाजा बंद नव्हता करू देत. पूर्ण ताकदीने त्याने तो दरवाजा धरला होता आणि मी पण पूर्ण ताकद लावून दरवाजा ओढत होतो, पण त्याच्यासमोर माझी ताकद म्हणजे काहीच नाही आणि तो गाडी आणि दरवाजाच्या मध्ये येऊन उभा राहिला अगदी माझ्या शेजारी. मला दारच बंद करता येत नव्हतं. हिने ओरडून विचारलं की काय पाहिजे तुम्हाला, तर काहीच उत्तर नाही. ती व्यक्ती फक्त एकटक आमच्याकडे बघत होती. त्याला काय पाहिजे होतं हे आम्हाला काहीच कळत नव्हतं. आम्हाला लुटायचं होतं की काय काहीच कळत नव्हतं. आमच्या गाडीत सगळंच किमती सामान होतं. ही म्हणाली त्याला थोडे पैसे देऊन टाक आणि जाऊ दे त्याला. मी तसं करायला गेलो. त्याला पैसे दिले तर त्याने त्या नोटेची अगदी बारीक घडी करून त्याच्या दातात पकडली आणि तिला समोरच्या दातांनी आमच्याकडे बघत विचित्र चावायला लागला. अगदी कर्कश आवाज तो काढत होता. तो हे काय करतो हे कळण्याच्या आत माझं समोरच्या काचेतून बाहेर लक्ष गेलं. तर कळलं
की सगळे लोक हळूहळू गाडीतून खाली उतरत आहेत. हे बघून आम्हाला प्रचंड खूप जास्त भीती वाटायला लागली. मी त्याला ढकलायला लागलो. गाडी चालू करता येत नव्हती कारण गाडीची किल्ली खिशात होती आणि मी जीन्स घातल्यामुळे ती घट्ट असल्यामुळे पटकन किल्ली बाहेर ओढली जात नव्हती. हे सगळं सेकंदासेकंदाला घडत होतं. मी म्हटलं गाडी चालू करून जसं पळता येईल तसं पळू, पण तेही शक्य नाही. आणि काय आश्चर्य, काय चमत्कार, ज्या अरुंद रस्त्यावर आणि ते गर्द झाडीत आमची कार कशी बशी चालत होती त्या रस्त्यावर भला मोठा ट्रक आमच्या बाजूला येऊन उभा राहिला. त्या लोकांच्या गाडीच्या दिशेने जोर जोरात हॉर्न वाजवू लागला. त्यामुळे जे लोक त्या गाडीतून उतरत होते त्यांनी उतरायचं थांबवलं आणि ते सगळे घाबरून आत बसायला लागले. पण दारात उभा असणाऱ्याला त्याचा काहीही फरक पडत नव्हता. पण त्यांना त्यांची गाडी बाजूला सरकवायलाच लागणार होती कारण त्याशिवाय ट्रक पुढे जाऊ शकला नसता. तो ट्रक सतत जोरात कर्कश हॉर्न वाजवत होता. ट्रकमधला व्यक्ती आमच्या गाडीच्या बाजूला उभ्या असलेल्या त्या व्यक्तीकडे बघून हसू लागला. आता त्या व्यक्तीच्या हे लक्षात आलं की आपले साथीदार इथे येऊ शकत नाही आहे आणि हा ट्रक काही साधा नाही आहे. तो अचानक त्यांच्या दिशेने पळू लागला आणि गाडीत बसला आणि मग ती गाडी निघाली. ट्रकचा हॉर्न जोरदार सुरूच होता. मग तो ट्रक निघाला आणि त्या गाडीला त्यांच्या समोर घेऊनच निघाला. ट्रक त्या गाडीमागेच होता. आम्ही पटकन गाडी लॉक केली आणि मी लगेच गाडी सुरू केली. तो ट्रक त्या गाडीला घेऊन निघाला होता. असं वाटलं आईनेच म्हणजे देवीनेच तो ट्रक पाठवला होता आम्हाला वाचवण्यासाठी. हा प्रसंग तर टळला होता, पण मंदिर कुठे आहे, आपण कुठल्या रस्त्यावर आहोत, अजून काय घडणार होतं याची काहीच कल्पना आम्हाला नव्हती. आम्ही त्यानंतर ती गाडी आणि तो ट्रक याची नजरेआड होण्याची वाट बघू लागलो. गाडी मी सुरूच ठेवली होती आणि गाडीत देवाचे गाणे सुरू केले होते. आमच्या दोघांचं सारखं एकमेकांकडे बघणं आणि ती गाडी आणि तो ट्रक गेला ना याकडे सारखं लक्ष. मी 100 गाडी लॉक आहे ना, काचा लॉक आहेत ना, काचा संपूर्ण वर आहेत ना हे चेक करत होतो. हळूहळू त्या गाड्या नाहीशा झाल्या आणि आमचा जीवात जीव येत होता. आम्ही एकमेकांना सांगितलं की आता कुठेही थांबायला नको आणि जोवर मंदिर येत नाही तोवर गाडी चालवत राहू. आम्ही एकमेकांनी होकारार्थी माना डोलवत एकमेकांना धीर दिला आणि आम्ही निघायची तयारी करायला लागलो. मी गाडीला थोडी रेस देऊन पाहिली आणि तू तरी साथ दे आमची असं तिला नकळतपणे सांगू लागलो. गाडीला अजून जोरात रेस केली. समाधान वाटलं, माऊली आहे आपल्याला सुरक्षित ठेवायला. अशा वेळेस आपल्या सगळ्या गोष्टी खूप जवळच्या वाटू लागतात. मी क्लच दाबला आणि गिअर टाकून गाडी काढायला लागलो. तिथ्यात काय माहीत काय, गाडी खूप जोरात हल्ल्यासारखी वाटली. असं वाटलं कोणीतरी जोरात बाजूने गेलं किंवा जोरात हवा गाडीला लागून गेली आणि आमचा परत एकदा थरकाप उडाला. हे अगदी क्षणाक्षणाला घडत होतं, त्यामुळे परत खूप भीती बसली मनात आणि हिच्या डोळ्यात भीती आणि पाणी तरळलं आणि मला परिस्थितीची भीषणता अजून जाणवायला लागली. म्हटलं गाडी काढून निघू पटकन, आपण ही जागा चांगली नाही आहे, या जागेत आणि रस्त्यातच काहीतरी दोष आहे. आपण हा रस्ता का घेतला असंच सारखं वाटायला लागलं होतं आणि मी गाडी काढायला सुरुवात केली. तितक्यात परत एकदा जोरदार धक्का गाडीला बसला आणि त्या ठिकाणी खूप जोरात हवेचं वादळ सुरू झालं. काहीच लक्षणं नसताना इतका बेमोसमी वादळ कसं काय सुरू झालं हेच कळत नव्हतं. वादळाची तीव्रता एकाएकीच वाढायला लागली आणि सांगता येणार नाही इतकी भीती मनात बसली. कुठून आणि कसे अचानक धुळीचे लोट यायला लागले. सुदैवाने गाडी सुरूच होती, ती काही बंद होत नव्हती आणि आत थोडी देखील धूळ येत नव्हती, पण तरी देखील सुरक्षित वाटत नव्हतं. काय करायचं काय याची चर्चा सुरू झाली आणि समोरचं काहीच दिसत नसल्यामुळे तिथेच थांबण्याचा विचार आम्ही केला. बराच वेळ वादळ चाललं आणि हळूहळू कमी व्हायला लागलं. ते जसं कमी व्हायला लागलं तशी मी तिथून गाडी काढली. जोरात चालवता येत नव्हती कारण वादळ देखील होतं आणि भीती देखील, पण मी म्हटलं की नाही, गाडी इथून काढायचीच. हळूहळू पुढे सरकायला लागलो आणि तशी गाडी परत जोरजोरात हलू लागली, जसं की कोणीतरी मुद्दाम हलवतं आहे. मला पूर्ण लक्षात आलं होतं की हे जे काही घडतं आहे ते काय साधंसुधं नाही आहे, खूप विचित्र शक्तीचा आणि निगेटिव्ह एनर्जीचा हा प्रकार आहे. मी हिला काही सांगू शकत नव्हतो कारण हिची गाडीतल्या गणपतीला हात जोडून प्रार्थना सुरू होती. तिच्या प्रार्थनेत मी शांत राहण्याचा प्रयत्न करत होतो. मी पण त्याला सांगत होतो की बाबा रे आम्हाला सुखरूप ठेव. गाडी हलतच होती, पण मी ठरवलं की आता काहीही होऊ दे, मी थांबणार नाही. वादळाचे लोट जसे फक्त आमच्याच काचेवर येण्यासाठी सुरू होते असं आम्हाला वाटत होतं.
वायपर मुद्दाम चालवत नव्हतो, कारण काच पूर्णच खराब झाली असती. मध्येच थोडासा रस्ता दिसायचा आणि मी गाडीचा वेग वाढवायचो. असं करता करता मी गाडी चालवतच होतो आणि पुढे अजून काहीतरी होईल याची कल्पना आम्हाला थोडी देखील नव्हती.